बेस्ट बॅट्समन अशी होणारी लढत. पॉवर प्लेचं पहिलं षटक ऑल सोमेश्वर संघाच्या माध्यमातून सोहन भाटकर ऑन दी मार्क. स्मिथ शिवलकर स्ट्रायकिंग एंडला राईट हँडेड फलंदाज आहे. पॉवर प्लेचा पहिला चेंडू खेळण्यासाठी तो इथे सज्ज झालाय. या लेग ब्रेक करायचा होता इथे विचार. लेग सिक्सच्या बाहेर राहतोय बॉल. पंचांचा इशारा वाईट बॉल प्लस 2 धाबा. एकूण 3 धाबा संघाच्या खात्यामध्ये. बॉल मात्र इथे काउंट झाला नाहीये परंतु एक्स्ट्रा स्वरूपात 3 धाबा संघाला इथे मिळतील. खराब लाईन लेन तिथे पाहायला मिळाली सोमीची. पॉवर प्लेचा पहिल्या षटकातील पहिला बॉल इथे स्क्वेअर पाहायला मिळालाय. त्यानंतर लेग ब्रेक केलेला चेंडू सॉफ्ट हँडचा वापर केला. दिशा दाखवले स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल. डिक्लेअर झोन 2 धाबा इथे मिळतील. धावसंख्या पाहायला मिळते 5. षटक क्रमांक पहिलं पॉवर प्लेचं ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल. याबी लेग ब्रेक आहे. स्ट्रेट खेळ आहे. होमकार तारली आहे. मिड ऑनच्या दिशेने बॉल फील्ड करेल. आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी सोहम भाटकरच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिले आणि त्याचबरोबर चांगली गोलंदाजी या क्रीडांगणावरती सोहम भाटकरच्या माध्यमातून इथे आपण पाहतोय. नेक्स्ट बॉल सोहम भाटकर तो स्मिथ शिवलकर. यावी सॉफ्ट हँडचा वापर. बंटीने पकडले कॅच आणि इथे मात्र स्मिथची वाजली घंटी. मैदानाच्या बाहेर जावं लागतं ते स्मिथ शिवलकरला. पहिला धक्का पहिला हादरा इथे बसलाय. जयभरी मुरुगवाडा संघाला बसलेला पहिला धक्का. एक शानदार कॅच ऑफ द मॅच, कॅच ऑफ द टुर्नामेंट इथे आपण म्हणू शकतो जी यावी पकडली गेली जॉन्टीच्या माध्यमातून. शानदार कामगिरी ते पाहायला मिळाले. ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे काम आहे जॉन्टीचं. एक अफलातून कॅच पकडले. महत्वाचा मोहरा इथे गारद झालाय. स्मिथ शिवलकर इथे गारद झालाय. तो यावी मैदानाच्या बाहेर गेलेला पाहायला मिळतोय. निहार यावी मैदानाच्या आतमध्ये लेफ्ट हँडेड फलंदाज समोर सोहम भाटकर इथे सज्ज. ऑन साइडला 4 प्लेयर इथे घेतले गेलेत. शॉर्ट्स स्क्वेअर लेगला आपल्याला खेळाडू पाहायला मिळतोय. फेकला जाणारा बॉल रिव्हर्सिव्ह अटेम्प्ट करायचा होता. नाकाम ठरतोय. पहिलाच बॉल डॉट खेळताना इथे पाहायला मिळतो निहार. सोहम भाटकर या शानदार गोलंदाजी. महत्वपूर्ण सामना. हा सामना जिंकणं क्रमप्राप्त आहे. गरजेचं आहे. आवश्यक आहे. उद्याच्या रजनीमध्ये जर आपल्या संघाला खेळ करायचा असेल तर मात्र इथे हा सामना जिंकणं गरजेचं असतं. आवश्यक असतं आहे. फेकला जाणारा बॉल पुन्हा एकदा ऑस्टिंगच्या बाहेर आहे. यावी आलाय डॉट बॉल. षटक क्रमांक समाप्त होतोय. ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना जयभरी मुरुगवाडा संघाची धावसंख्या 1 गडी बाद 5 धावा. 1 गडी बाद 5 धावा प्रथम फलंदाजी करत असताना सोहम भाटकर पुन्हा एकदा कमाल केली आहे. आपल्या या पहिल्या षटकामध्ये स्मिथ शिवलकर सारखा धडाकेबाज फलंदाज त्याला गारद केलं. त्याला डगआउटचा रस्ता दाखवला आणि या सामन्यामध्ये पहिली विकेट प्राप्त करून इथे दिली गेली. परंतु यावी स्ट्रायकिंग एंडला श्री साई स्पोर्ट्सचा ब्रँड एम्बेसेडर यश आणि बॉलिंग मार्फत रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर अर्णव. पंचांच्या उजव्या बाजूने करेल इथे मारा. यश अर्धनकर खेळण्यासाठी ते सज्ज होते. क्लासी बॅट्समॅन आहे. फलंदाज आहे. पहिल्याच बॉलमध्ये नजाकत पाहायला मिळाली. नो बॉल होता. बॅटचा फेस ओपन केला. फाईन लेगच्या दिशेने डिक्लेअर झोनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. 1+2 एकूण 3 धाबा इथे संघाला मिळत आहेत. 3 धाबा इथे मिळाल्यात. अर्णवचा पुढचा बॉल इथे आपण पाहतोय. पुन्हा एकदा लेग ब्रेक करण्याचा इथे विचार केला गेलाय. व्हाईट बॉलचा येतो इशारा. 1 रन इथे मिळाले. स्क्वेअर मारा इथे ठरलाय. घातक ठरू शकतो. एक्स्ट्रा धाबा संघाला घातक ठरणार आहेत कारण इथे आपल्याला कमीत कमी धावसंख्येमध्ये जयभरी मुरुगवाडा संघाला इथे रोखणं गरजेचं आहे. जर कमीत कमी धावसंख्येमध्ये जर रोखलं गेलं तर आपण जर जिंकायचं किंवा स्कोर टेबलमध्ये जर आपल्याला टॉपला यायचं असेल तर तुम्हाला इथे एक चांगल्या सरासरीने जिंकणंही तेवढेच आवश्यक असेल. यावेळी स्विप शॉट खेळ. स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. 2 धाबा इथे मिळतील. 2 धाब्याने धावसंख्या मात्र पोहोचते ते 11 या अंकावरती. अर्णव या अर्धनकरसाठी पुढील चेंडू घेऊन इथे सज्ज झालाय. कोणती आक्रमकता त्याने इथे दाखवलेली बंधू चालाकी इथे करतोय. यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. येतोय वाईट बॉल आणि +2 धाबा. यष्टीरक्षक स्वप्नील नाकाम. 1+2 एकूण 3 धाबा. थोडीशी निराशा संघामध्ये इथे मात्र थोडीशी निराशा पाहायला मिळाले.
कारण ज्या अपेक्षेने गोलंदाजी अर्णवच्या हातामध्ये सोपवली दिली तो अर्णव मात्र इथे निराश करताना पाहायला मिळालाय. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आजच्या रजनीमध्ये अर्णवने चांगली गोलंदाजी केली, परंतु या महत्त्वपूर्ण सामना आहे, डू ऑर डाय सामना आहे, करायचंय किंवा मरायचंय अशा पद्धतीने खेळवला जाणारा हा सामना आहे. सोमेश्वर संघासाठी मोस्ट इम्पॉर्टंट, व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट हा सामना इथे ठरणार आहे. आणि अशा या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये केल्या जाणाऱ्या चुका आपल्या संघाला कुठेतरी या स्पर्धेच्या बाहेर घेऊन जाणार ठरू शकतात. त्यामुळे अर्णवला चांगली गोलंदाजी करणं इथे आवश्यक आहे, परंतु यावेळी मात्र रिव्हर्स फटका अटेम्प्ट केलाय. गली रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, 2 धावा इथे मिळते, धावसंख्या पोहोचते 16 अंकावरती. षटक क्रमांक प्रगती पथावरती येते दुसरं. यश हळदणकर स्ट्रायकिंग एंडला इथे राहील आणि त्यानंतर आणखी एक सलग अप्रतिम फटका इथे पाहायला मिळाला, रिव्हर्स फेट. ज्यावेळी सरळ बॅटनी धावा निघत नाहीत ना, त्यावेळी आडव्या बॅटचा उलटा पुलटा खेळण्याचा प्रयत्न करणं आवश्यक असतो. तो प्रयत्न यशने केला आणि सलग 2 वेळा तो यशस्वी ठरलाय. अर्णववरती इथे मात्र चलाकी दाखवतोय तो यश हळदणकर. पुन्हा एकदा रिव्हर्स फेट अटेम्प्ट केलाय, सलग 3रा चेंडू रिव्हर्स फटका खेळताना आपण यश हळदणकरला पाहिलंय. डिक्लेअर झोन मध्ये 2 धावा इथे मिळाल्या, धावसंख्या 20 रन, धावसंख्या 20 पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगती पथावरती अजूनही अर्णव थोडासा महागडा ठरतोय आणि त्याच दरम्यान फेकला जाणारा बॉल बॅकफुटमध्ये कॅट केलाय, पॉईंटच्या दिशेने जाईल. 2 धावा इथे मिळतील. षटक क्रमांक समाप्त होते ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 22 धावा, 22 रन, 17 धावा इथे खर्च केल्या गेल्यात. अर्णवचं षटक इथे महागडं ठरलं. काही स्वर मारा इथे पाहायला मिळतो वरून, याचा कमी झालेली चूक. 17 धावा त्याने इथे खर्च केल्यात. बॉलिंग मार्गवरती येतोय ओमकार तारली. ओमकार तारलेला आपल्या संघाला तारावं लागेल, कमबॅक करून द्यावं लागेल, परंतु तेवढा धडाकेबाज फलंदाज आहे तो नेहाल मोरे. अंडरआर्म क्रिकेट रत्नागिरी तालुका एक बेस्ट बॅट्समन म्हणून ज्याची आवर्जून चर्चा केली जाते, बेस्ट बॅट्समन म्हणून ज्याच्याकडे आवर्जून पाहिलं जातं तो ऑल मुरुगवाडा संघाचा खेळाडू, जयभरी मुरुगवाडा संघाचा खेळाडू नेहाल मोरे. स्ट्रायकिंग एंडला ओमकार तारीचा पहिला बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर येतोय, स्ट्रेट जातोय आणि इथे मात्र नो बॉल पाहायला मिळालाय. 1 रन मिळते एक्स्ट्रा स्वरूपात. 1 रन इथे मिळाली. धावसंख्या 23. स्ट्रेट खेळला गेलेला फटका खोदून काढण्याचा केला गेला होता विचार, पंच केला गेला, परंतु ओमकार तारलीने बॉल फील्ड केलाय, त्यामुळे मिळत नाही 1 रन. येतोय तुझं डॉट बॉल. सलग दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळालाय. बिडॉनच्या दिशेने खेळला गेलेला फटका सीमारेषेच्या दरम्यान ओमकारला इथे आपण पाहिलं, ओमकारने बॉल इथे फील्ड केलाय, त्यामुळे सलग दुसरा चेंडू इथे डॉट येईल. ओमकार तारली ऑन दी मार्क फॉर निहार. यावेळी मिड विकेटच्या दिशेने खेळलाय, कॉलिंग कॉर्डिनेशन चुकलंय आणि निहार मोरेला मात्र माघारी परतावा लागेल. रनआउटचा ठरतोय शिकार. कॉल दिला गेला, साईड सोडली गेली, स्ट्राईक सोडून पुढे सरकत आला तो निहार मोरे, परंतु यश हळदणकरने मात्र एका एंडने तिथेच थांबून राहिला, त्यामुळे कॉलिंग कॉर्डिनेशन रॉंग झालेलं पाहायला मिळालं, कलबली पाहायला मिळाली. त्यामुळे निहार मोरे यावेळी रनआउटचा शिकार होऊन मैदानाच्या बाहेर जातोय. दुसरा धक्का इथे बसलाय. न्यू बॅटर प्रज्वल, ज्याचं भविष्य आहे उज्ज्वल, आणि 2 बंधू हळदणकर बंधू आपल्याला मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला यश हळदणकर तर दुसऱ्या बाजूला प्रज्वल हळदणकर. प्रज्वलने गतवर्षी उज्ज्वलशी कामगिरी केली, परंतु या वर्षी 2025च्या परिवारामध्ये कशी कामगिरी करतोय पाहूया. यावेळी चांगला क्षेत्ररक्षण आहे अर्णवच्या माध्यमातून. आला इथे डॉट बॉल. ओमकार तारलीचा पुढचा चेंडू बॅकफुटवर येऊन कॅच करण्याचा इथे विचार होता. डॉट बॉल इथे पाहायला मिळाला. षटक क्रमांक समाप्त होते 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या पाहायला मिळते जयभरी मुरुगवाडा संघाचे 23 रन, लॉस ऑफ 2 विकेट्स. 2 विकेट गमावलेत. एकच धाव ते खर्च केली गेली ओमकार तारलीच्या माध्यमातून. संचित घाणेकर, रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर. सोमेश्वरचा उद्याचा हा चमचमता सितारा आहे, ज्याचं उज्ज्वल भविष्य आहे. कमी वयामध्ये क्रिकेटची चांगली उंची त्याने गाठली आणि त्याचमुळे याला प्लेइंग 9 मध्ये संधी दिली गेली. तो संचित घाणेकर मॅन ऑफ द मॅचचाही मानकरी ठरलाय. राईट आर्म राऊंड द विकेट. समोर आहे तगडाच फलंदाज असा यश हळदणकर. फेकला जाणारा पहिला बॉल, यावेळी मॅजिक डिलिव्हरी करण्याचा, फिंगर रोलिंग करण्याचा केला गेला होता प्रयत्न. नो बॉलचा इशारा. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. 3 धावा एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळतील आणि या 3 धाव्याने धावसंख्या मात्र जंप होते, पोहोचते 26 अंकावरती. ओमकार तारलीने काही सूचना इथे जरूर त्याला इथे दिल्या आहेत, कशा पद्धतीने आपल्याला टप्पा मेंटेन केला पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने तो फिंगर मूव्ह करतोय लाजबाब.
यावेळी नो बॉल पाहायला मिळालाय. टप्पा कुठेतरी चुकतोय. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा केला गेला होता प्रयत्न. बॅट बॉलचं कनेक्शन झालं नाही, परंतु पंचांचा इशारा इथे नो बॉल. 1 रन एक्स्ट्रा इथे मिळाली संघाला. ऑन साइडला 4 प्लेयर इथे घेतले गेलेत. बंटीला यावेळी शॉट स्क्वेअर लेगला आणलं जात आहे, कारण इथे स्वीप शॉट खेळेल ही अपेक्षा आहे. परंतु त्यानंतर संचित घाडेकर कशा पद्धतीने फलंदाजी करतोय. धावसंख्या 27 रन, 27 धाबा. षटक क्रमांक शेवटचं 4थं प्रगतीपथावर. संचित घाडेकरचा बॉल ऑफस्टिकच्या बाहेर राहिलाय आणि येतोय इथे वाईड बॉल. वाईड लाईनच्या थोडासा बाहेर गेलेला बॉल पंचांनी दंडित केलाय. आणि यावेळी मात्र या सामन्यामध्ये दोन्हीही रायझिंग खेळाडू, दोन्हीही रायझिंग स्टार म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहत होतो त्या दोन्ही गोलंदाजांच्या माध्यमातून लाईन लेन डिस्टर्ब झालेले पाहायला मिळते. धावसंख्या 29 रन. आतापर्यंत 6 धावा त्याने खर्च केलेत. एकही बॉल काउंट न होता 6 धावा खर्च केले त्या संचित घाडेकरने. या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये कुठेतरी तो दबावाखाली आलेला पाहायला मिळतोय, परंतु दबाव मात्र इथे झुगारून द्यावा लागेल आणि आपलं सामर्थ्य इथे दाखवावं लागेल. कशा पद्धतीने मी आत्तापर्यंत जी गोलंदाजी केली ते नजरेसमोर आणून आपल्याला या सामन्यामध्ये बहारदार खेळी करणं, गोलंदाजी करणं आवश्यक आहे, क्रमप्राप्त आहे. त्यामुळे यावेळी संचित घाडेकरला कमबॅक करावाच लागेल. त्याच दरम्यान फेकला जाणारा हा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, परंतु इथे नो बॉल दंडित केला गेलाय. आणखीन एक एक्स्ट्रा तर इथे मिळते. धावसंख्या झाली ती 30. यावेळी स्ट्रेट फेकला गेला होता यष्टनच्या दिशेने. रिव्हर्स फटका अटेम्प्ट करण्याचा केला गेला प्रयत्न. डिक्लेअर झोनमध्ये कॅरी होतोय बॉल, त्यामुळे मिळताय तिथे 2 धावा. धावसंख्या 32 रन, 32 या अंकावरती जाऊन पोहोचते. यावेळी क्लासी शॉट आहे, अप्रतिम कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळालाय. कव्हरला आहे तो यावेळी सोहम बाटकर पाहत राहील बॉलकडे. बॉल मात्र त्याला चकून जाईल. पार. 4 धावा. लो फुल टॉस ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, परफेक्टली मिडल झाला नाही, त्यामुळे याला इथे डॉट बॉल. धावसंख्या आपण पाहतोय स्थिर आहे 36 रन, 36 धाबा. संचित घाडेकर यशसाठी पुढील चेंडू घेऊन. यस, यावेळी आणखीन एक दर्जेदार शॉट पाहायला मिळालाय. स्वीप शॉट आहे. स्क्वेअर लेग एम्पायरच्या दिशेने खेळला गेलेला फटका. डिक्लेअर झोन 2 धाबा. सलग असे डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर करून घेतला गेला या सामन्यामध्ये, कारण इथे बिग हिट करण्याचा प्रयत्न यश करताना दिसला नाही, परंतु ज्या पद्धतीने तो फलंदाजी करतोय, दर्जेदार फलंदाजी पेश करा. आणि यावरती मात्र आणखीन एक 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. निर्धारित 4 षटकांचा खेळ ते समाप्त. आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावा बनवल्या गेल्या ते 41 धावांचं लक्ष्य सोमेश्वर संघासमोर. मोस्ट इम्पॉर्टंट सामना. हा सामना जिंकणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर सोमेश्वर संघासाठी हा 2 or die सामना आहे. करायचं नाही तर मरायचं अशा कंडिशनमध्ये खेळावं लागणार, अशा परिस्थितीमध्ये खेळावं लागणार ते ऑल सोमेश्वर संघाला. परंतु दुसऱ्या बाजूने जय भैरी मुरुगवाडा संघ हा मात्र टॉपर इथे बनू शकतो. ग्रुपमध्ये पॉइंट टॉपर इथे बनू शकणार आहे, परंतु इथे खाली लढत असेल ती 2ऱ्या क्रमांकासाठी. कारण जर सोमेश्वर संघ इथे विजयी ठरला तर तो मात्र 2ऱ्या क्रमांकावरती विराजमान होईल. परंतु जर का इथे सोमेश्वर